वेगवेगळ्या छान छान कलाकृती आपण लोकांसमोर युट्यूबच्या माध्यमातून सादर कराव्यात. कल्पना खूप छान होती आणि या सगळ्या कल्पनेला आपले अनुभवी कल्पक संगीत संयोजक श्री मिलिंद गुणे यांची एक सुंदर साथ मिळाली. त्यामुळे अनेक काव्य, त्याचं काव्य गायन, काही ठिकाणी काव्य वाचन सुद्धा, याच बरोबरीनं त्या काव्याच्या आशयाला अनुकूल अशी चित्र, पेंटिंग्स याचा सुद्धा सहभाग आपल्या युट्यूब चॅनलमध्ये करावा का असा विचार झाला आणि त्या पद्धतीनं एक छान कलाकृतीपूर्ण, नाविन्याने पूर्ण असा युट्यूब चॅनेल आपल्या सगळ्यांच्या समोर निश्चितपणे येतो आहे. आता त्यातल्या एका छोट्याशा गाण्याबद्दल बोलतो. ते गाणं इतकं छान आहे, खरं म्हणाल तर ही गझल आहे आणि ती सुद्धा कोण्या गझलकाराची नव्हे तर वनस्पती शास्त्रज्ञ जे आहेत डॉक्टर मंदार दातार, त्यांनी ही गझल दिली आहे. नेहमीचीच कलावंताच्या मनातली जी घुसमट असते ती या गझलबद्दल थोडीशी व्यक्त झाली आहे की त्याच त्याच चाकोरीमध्ये आपण फिरत राहतो आणि काही वेळेला आपल्याला सुचणाऱ्या कल्पना सुद्धा त्याच चाकोरीमध्ये येत बसतात आणि याचाही त्रास होतो. याच्या पलीकडे जाऊन काहीतरी छान नवीन निर्माण व्हावं, छान काहीतरी माझ्या प्रतिभेनं मला सुचावं, यासाठी आपल्या प्रतिभा शक्तीलाच या गझलमध्ये त्यांनी हाक घातली आहे. अत्यंत कळवळून हाक घातली आहे. अंधार फार झाला येऊन जा सखे तू, थोडी तुझी प्रभा गे देऊन जा सखे तू. फार सुंदर शब्द आहेत आणि या शब्दाला नचिकेत देव यांचा सुंदर स्वर मिळाला आहे. पंडित पद्माकर कुलकर्णी यांच्याकडे कित्येक काळ अतिशय सुंदर असं संगीताचं मार्गदर्शन देव यांनी घेतलंय आणि याला चाल सुद्धा दिली आहे ती निखिल केंजळे यांनी दिली आहे. म्हणजे नचिकेत देव असो ते निखिल केंजळे असो, हे दोघेही सीए आहेत. म्हणजे स्वतः वेगवेगळ्या व्यवसायामध्ये असूनही संगीताचा, काव्याचा, चित्राचा असा व्यासंग करत ही सगळी मंडळी खूप छान छान पद्धतीच्या नवीन नवीन कलाकृती आपल्या समोर आणतायत. तेव्हा त्यांच्या या कलासक्त अतिशय गोड प्रयत्नाला अनंत अनंत शुभेच्छा देतो. सगळ्या कलावंतांचे मनपूर्वक धन्यवाद. मी कीर्तनकार चारुदत्त आपळे यासाठी मुद्दाम या युट्यूब चॅनलला शुभेच्छा द्यायला आलो, कारण खरंच अशी नवीन निर्मिती, नवसृजनता ही नेहमीच कलावंताला आवडत असते, भावत असते. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. अजूनी अशाश्वताचा वेढार सैल झाला, अजूनी अशाश्वताचा, अजूनी अशाश्वताचा वेढा